गाडी व्हिडिओ आता फटाका बोगता रखी देव
फटाके फटाके झाले खाली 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 निश्चय का घरा होतं मात्र You are dead. You are dead. Are you dead? Happy New Year. फोटो तसा व्हिडिओ तसा Are you dead? चालली चालला ऊस पडला Are you dead? Are you dead? Dead आला या dead संदीप उठला You are not dead. You are dead. You are dead. You are dead in next year. You are not in there. You are dead in next year. त्याने हाते म्हटला पोस्ट स्टार्ट झाला सगळी सगळं उठून ओगीच पॅरा जात करते मस्त औषध थोडा पितो 4 मिनिट व्हिडिओ झाला जबरदस्त आज क्रिकेटचा पण खबरच ना दुआ दुआ बरं महाडी थ्रू जातो पेटेरू मजा आता आता बसत होत आणि सुरू आली आणि फटाक राहतो माझा ड्रामा राहतो शॉर्ट